कौन बाहर थोड़ा लोकर स आणि माझं जरास कॅरेक्टर असं डॉक्टरच्या सारखं नव्हतं तर मी त्या गजन डॉक्टर उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ मंडळी फुकर साहेबांनी नाव घेतले कर्तृत्व खूप महान असे सर्व इथं नमलेले महान व्यक्तिमत्व फार मोठे नेते माझे फार जवळचे मित्र श्री रविकांत उपकर होता कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री डॉक्टर नरवाडे सर इथं उपस्थित असलेल्या सर्वांपैकी मी काही लोकांना ओळखतो माझे गुरु ज्यांचं आशीर्वादाने सगळं घरात येते प्राध्यापक भालके सर माझे मोठे बंधू नाव नामसाधर्म्य गजानन डॉक्टर डॉक्टर ज्यांच्या पाठोपाठ मी इथं शिक्षण घेतलेलं आणि माझ्या दुर्दैवानं जे केलं आहे ते पाया पक्का झाला पाहिजे म्हणजे कारण 10वी 12वीपर्यंत जर तुमचा पाया पक्का नसेल तर तुम्ही पुढे काही टिकत नाही त्या दृष्टीनं माझा प्रयत्न चालू राहायचे नाही काय सांगाल की अपूर्व आता एक कोर्स जॉईन करतोय देशातली सगळ्यात मोठी अशी उत्तीर्ण परीक्षा त्यांना पास केली आणि तुमचा किती वाटा आहे त्याच्यावर नक्कीच खूप आनंद झाला आहे की भारतीय वायुसेनेत तो दाखल होणार आहे आणि देशसेवा करणार आहे त्याची वडीलही याच फील्डमध्ये असल्यामुळे तेही देशसेवा नाही म्हणते पण समाजसेवा ती पण फार महत्त्वाची आहे ते करतात आणि हा देशाची सेवा करणार आहे त्याच्यामुळे एक एअरफोर्स वाच्या याची आई असल्याचा मला नक्कीच फार आनंद होतो आहे जेव्हा हे लहान होते मुलं तेव्हापासनं जवळपास 8वीपर्यंत मी प्रायव्हेट क्लासेस लावले नाही यांना कधी स्वतः त्यांना शिकवलं म्हणजे आणि त्याच्या जे आणि त्यातल्या त्यात जे कॉम्पिटिटिव्ह एक्झाम्स असतात लहानपणापासून ऑलिम्पियाड झाल्या किंवा स्कॉलरशिपच्या एक्झाम झाल्या तर त्यांच्यासाठी जिथून मला काही मटेरियल मिळेल म्हणजे माझं सतत लक्ष फक्त त्याच्यावरच होतं कुठून काय मिळेल कारण तेव्हा इंटरनेट आपल्याकडे नव्हतं तर ते आणायचं त्यांच्याकडून ते सोडवून घ्यायचं आणि मग ते जे काय त्यांना करायचं असेल खेळायचं असेल ते करू दिलं आणि मग असं कर मग 9वीपासून मग मी त्यांना म्हणजे माझ्या आईच्या बाहेर गेलं ते की मी नव्हती शिकवू शकत त्यांना तर मग मी त्यांना मग क्लासेस लावले पण तरी माझं एवढं लक्ष होतं त्यांच्यावर की त्या क्लासेसवरच नुसतं विसंबून न राहतं मी घरी आल्यानंतरही त्यांचं ते चेक करत होते की यांनी किती केलेलं आहे ते मार्क्सवर हे नव्हतं माझं की पण जे केलं आहे त्यांनी ते त्यांचा पाया पक्का झाला पाहिजे याच्याकडे जास्त लक्ष दिलं आणि आता मुलगा एक अधिकारी आनंद शब्दात व्यक्त करण्यासारखं नाही आहे खूप जास्त आनंद आहे स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळणं हे आई आणि त्यानंतर या देशात पहिलं येणं हे प्रत्येक आई वडिलांचं म्हणजे भाग्य आहे मान आम्ही सुद्धा स्वतःला नशिबवान समजतो की आम्हाला अपूर्वणी आज त्यांनी ही एवढी मोठी अचीवमेंट केली आहे खरंच खूप सगळ्या कुटुंबाला पूर्ण आनंद म्हणजे खूप आनंद आहे प्रत्येक वडिलांचं एक स्वप्न असतं की माझा मुलगा हा माझ्यापेक्षा वरिष्ठ पातळीवर गेला पाहिजे
आणि प्रत्येक वडील आईवडील हे त्याच्यासाठी झटत असतात. आज जर माझा मुलगा माझ्यासमोर आला आणि तर त्याची राजमुद्राला मला जर सल्यूट करायचं काम पडलं तर मी ते माझं नशीब समजतो, माझं भाग्य समजतो की मी त्याला सल्यूट करू शकेल आणि माझ्या पूर्ण आयुष्याचं हे चीज झालं असं मी समजतो. पहिल्याच प्रयत्नात आपण तुम्ही त्याला परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे, काय करतो? फार अनपेक्षित अशी घटना घडली आणि त्यानंतर नक्कीच फार आनंदही झाला. बरेच दिवस लागले ही जी गोष्ट होती ही याला असं आत्मसात किंवा एका प्रकारे असं ॲक्सेप्ट करून घ्यायला की खरंच असं काहीतरी झालेलं आहे, तर नक्कीच एक फार वेगळी अशी ही गोष्ट अनुभवायला भेटली यावेळेस. युवकांना काय संदेश द्यायचा? युवकांना मी हे संदेश देईल की नक्कीच तुम्ही जितके प्रयत्न तुमचे तुम्हाला करायचे आहेत, जे तुम्ही ध्येय डिसाईड करून ठेवलेले आहेत, त्यासाठी तुम्ही अथक परिश्रम असे तुम्ही करा आणि तुमचं ध्येय तुम्हाला मिळेपर्यंत नक्कीच कुठेच थांबू नका, कारण आराम हा नंतर तुम्ही तुमचं ध्येय गाठल्यानंतर नक्कीच करू शकाल. त्याआधी तुमचे जितके प्रामाणिक प्रयत्न तुम्ही करू शकता ते तुम्ही नक्कीच करा. आणि असं कारण की वडिलांची ज्या ज्या ठिकाणी बदली होती त्या त्या ठिकाणी शाळेत गेला आणि ते कसं शक्य झालं? मग झालं असं होतं की पप्पांची मग जेव्हा जेव्हा इकडे तिकडे ट्रान्सफर व्हायची त्यानंतर आम्हाला करावं असं लागलं की पाचवीपासून माझ्या बाबांनी मला आणि माझ्या मम्मीला आणि माझ्या बहिणीला एकाच ठिकाणी म्हणजे असं एक जागी सेटल करून दिलं. म्हणजे अकोल्याला पाचवीपासून मी होतो तर पप्पांची बऱ्याच जागी ट्रान्सफर होत राहिली, पण पाचवीपासून मग माझं एज्युकेशन हे विदाऊट ब्रेक अकोल्यालाच होत राहिलं. त्यामुळे नक्कीच एक फायदा झाला, कारण जेव्हा एखादी गोष्ट कंटिन्युएशनमध्ये होते तेव्हा ते चेंज ऑफ एन्व्हायरमेंट वगैरे हे ह्याच्यात अडॅप्ट होत होत विनाकारण त्याच्यात वेळ नाही जात आणि नक्कीच याचा पुढे एक चांगल्या प्रकारे फायदा होतो. आता का तिन्ही घरामधून इंडियन एअरफोर्सला जाण्याचं माझं मी निश्चित केलेलं आहे.